वळूयात पुढील बातमीकडे. साक्री विधानसभा मतदारसंघात काँग्रेस, भाजप व इतर पक्ष एकत्र येत अपक्ष उमेदवार उभा करत नको पक्ष आता फक्त अपक्ष अशी घोषणा देत विकास आघाडी स्थापन करीत साक्री विधानसभा निवडणुकीत उमेदवारांसह माजी महापौर मंजुळा गावित यांना रिंगणात उतरवले आहे. बघा ही बातमी. साक्री विधानसभा मतदारसंघात माजी महापौर मंजुळा गावित अपक्ष लढणार असून काँग्रेसचे माजी खासदार बापू चौरे, माजी आमदार योगेश भोये, वसंत दोगा, सूर्यवंशी माजी सभापती यांच्यासह इतर पक्षांनी पाठिंबा देत साक्री विधानसभा मतदारसंघात आघाडी स्थापन करण्यात आली आहे. साक्री विधानसभा मतदारसंघात आता भाजप आणि काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली नाही म्हणून नाराज असलेला गट एकत्र येत माजी महापौर मंजुळा गावित यांना उमेदवारी देत एकत्रितपणे बैठक घेत आता नको पक्ष फक्त अपक्ष अशी घोषणा देत आघाडी स्थापन करून निवडणुकीत त्यांनी उमेदवार उभा केला आहे. खरा लढतीचं आता चित्र स्पष्ट होणार आहे. माघारी अंती खरी लढत आता स्पष्ट होईल. MDTV साठी जितेंद्र जगदाळे, साक्री.